अगर तुम्हालाही भूतांच्या असण्यावर विश्वास नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे। अनेक वर्ष बंद असलेल्या एका घरात एक महिला आपल्या परिवारासह राहायला आली होती आणि एक रात्री तिचा पती नाईट ड्युटीला गेल्यावर ती महिला आपल्या लहान मुलाला सोबत घेऊन झोपली असताना मध्यरात्री तिच्यासोबत असं काही घडलं, ज्यानंतर तिने त्याच रात्री आपल्या मुलाला घेऊन त्या घरातून पळ काढला। त्या रात्री त्या महिलेसोबत नेमकं काय झालं होतं हे पाहण्यासाठी त्या रात्रीचा हा CCTV व्हिडिओ अवश्य बघा।